हॅलो फ्रेंड्स, आज आपण बॅक साईडची नेक डिझाईन कशी कटिंग करायची ते पाहणार आहोत। या ठिकाणी आपण बॅक साईडसाठी पेपर जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे। गळा रुंदी ठेवूयात 2.5 इंच, शोल्डर 3.5 इंच, 6 इंचावरती आर्म होलसाठी वळण देऊयात आपण। अशा प्रकारे आता गळ्याची उंची आहे 9.5 इंच, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवणार आहोत। 10 इंचावरती ते बॉक्स आपण घेतलाय। आता हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये आपल्याला गळ्यासाठी आकार द्यायचा आहे। कारण पान आकार आपण कट करून घेऊया। अशा प्रकारे आता या शेप पासून आपल्याला साधारणतः 2.5 इंचावरती मार्किंग करून आणखी एक शेप तयार करायचा आहे। त्यामुळे इथे देखील आपण 2.5 इंचावरतीच मार्किंग करून घेणार आहोत। आता आपल्याला हे दोन्ही शेप कट करायचे आहेत। तर हे कटिंग केल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे। आता ब्लॅक कलरचा आपण या ठिकाणी कार्ड शीट घेतला, जेणेकरून आपण जे पॅच वर्क करणार आहोत ते पॅच वर्क देखील आपल्याला पेपर कटिंग मध्ये अंदाज यावा त्याचा, यासाठी या ठिकाणी हा जो पॅच आहे तो अशा पद्धतीने इथे ठेवला आहे। आता कटिंग करताना आपण तो अर्धा इंच एक्स्ट्रा दोन्ही साईडने घेऊन कटिंग करणार आहोत। पॅच कटिंग केल्यानंतर तो अशा प्रकारे दिसणार आहे। यानंतर खालची जी बाजू आहे ती बाजू आपण या ठिकाणी अशी सेंटरला कट करून घेऊयात। तर आपल्याला या ठिकाणी आणखी एक पॅच जोडायचा आहे, तो जोडताना आपण तो अशा पद्धतीने जोडणार आहोत। आता या ठिकाणी जो पानाचा शेप आपण कट केलेला होता, हा कट केलेला शेप आपण या ठिकाणी यूज करणार आहोत। अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने बॅक साईडची नेक डिझाईन कशी कटिंग करायची ते आपण पाहिलं।